संध्याकाळी मग एकदम भारी पडतं ना लय. हे जरा भरगच्च वाटतात ना फुलं, वाया नाही घालवायचं. काहीतरी करत राहायचं. बघा तेल चांगलं सुटलंय. आता स्लो गॅसवरती आपण ना हे शिजवून घेऊया आता. कडुनिंबाची पानं टाकायच्यात ना म्हणून. आग पेटली चांगली. पेटू दे, आली मी. पानं टाकूया. चला. काय रे, संध्याकाळी नाही आता घालूया अर्धा अर्धा करून. संध्याकाळी मग एकदम भारी पडतं ना लय. सकाळ सकाळी बरं पडतं. झाडामध्ये दिवसभर आहे ना उन्हाने हे होतात. ऐकलं का तू? झालं आतलं? चल मग जरा पटकन घालून घेऊया. नाही होता पक्षी. आता आले होते ते बरं गपचूप. चिकाळ्या नाहीत त्या. चिकाळ्या नाहीत त्या. दुसरे पक्षी येतात. आता मी खिडकीतनं बघितलं ना म्हणून तर चहा ठेवला होता. आता येतील बघ. तुझं पाणी तापलंय आंघोळीचं. हां घेतो पाणी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता मी चालले फुलं घ्यायला. आपल्याला देवपूजा करायचे. तर कुणाला ना मंदिर साफ करतोय तोपर्यंत म्हटलं पटकन मी फुलं काढून आणते. तर गोंड्याची फुलं ना आपली भरपूर तयार झाली. चप्पल कुठे गेली माझी? मला वाटतं पुढच्या साईडला आहे. राहू दे, एक मिनटं. जास्त नाही वाजलेत, मला वाटतं 8 सव्वा 8 झाले असतील सकाळचे. एकदा देवपूजा झाली ना मग बाकीची कामं करायला, नाश्ता वगैरे बनवायला मग सुरुवात. इथे ना चांगली चांगली फुलं आपली तयार झालेत. हार बनवायचा होता गोंड्यांचा, पण माझ्याकडे ती जाडीवाली सुई बघा असते ती नाही आहे. त्याशी आरोळी आणि मृण्मयी ना घेऊन आल्या होत्या त्यांच्याकडची. नाहीतर विचार होता हार बनवायचा, कारण भरपूर गोंड्याची फुलं आहेत ना आपली फुललेली आहेत. दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही आता ना पूर्ण तयार झालेत फुलं. ही पटापट आता तोडून घेते. इतके आहेत ना, मला वाटतं 1-2-3 हार आरामात तयार झाले असते. बघूया आता मार्केटमध्ये गेले ना तर मी ती मोठीवाली सुई ना घेऊन येईल. किती छान आहे बघा. रंग इतका सुंदर आहे ना की बघूनच एकदम प्रसन्न वाटतं. इतका छान रंग आहे. चला, ही आता पटापट मोठे मोठे आहेत ना ते मी तोडून घेते. आणि हे जे फुलं आहे ना हे बघा, हे सिंगल पाकळ्यांचं आहे. म्हटलं ते राहू दे, आपण म्हटलं हे डबल आहेत ना, डबल टिबल, ते म्हटलं तोडूया आधी. हे जरा भरगच्च वाटतात ना फुलं. बघा हे कसं सिंगल पण दिसायला छान दिसतं. हे सिंगल पण जास्त करून हे भरगच्च वाटतं. हे बघा इथे भरपूर फुलं आहे. कुणाला म्हटलं आपण आज देवघर आपलं ना फुलांनी पूर्ण भरून टाकूया. आता ही चाफ्याची फुलं मी जरा काढून घेते. ही ना फुलून 4-5 दिवस झाले, कारण भरपूर फुललेली ना, ती काढत नाही आहे मी. आता ती ताजी फुलं आहेत ना फुललेली तीच काढते. नंतरला मोगरा ना ही सगळी फुलं हे झाली का कटिंग करायला हवं. कुणाला जेव्हा सांगून गेलेत. हा 2 दिवस झाला हा फुललेला आहे.
हा राहू दे, कोमेजल्यासारखं वाटतंय. दुसरीकडचा बघते हा. जास्वंदी हे बघा, पिवळा पण आणि लाल पण. आता हा लाल रंग आहे आणि तुम्हाला पिवळं दाखवते. हे काल फुललेलं आहे. हे बघा इथं पिवळं. हे कुणालच्या बाबांनी कलम केलेलं रूप आहे, त्यांनी स्वतः केलं होतं. हे आमचं मुंबईचं झाड आहे. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, मुंबईवरनं आणलेलं आमचं झाड चांगलं झालं आता. इथे पण आहे. आज सर्व फुलं तयार झालेली आहेत. चाफा, मोगरा, जास्वंदी, गोंडा. बस झाले, भरपूर काढली. तुम्हाला मी दाखवते आतमध्ये गेल्यानंतर. तर आपल्याकडे आहे झेंडूची फुलं. ही बघा, गुलाब पण काढले. परत ही आपली जास्वंदी पिवळीवाली, मोगरा, ही लालवाली जास्वंदी आणि हे बघा चाफा. 5-6 चाफ्याचे फुलं आहेत. काल भरपूर फुलली होती कुणाला चाफा ना. काय सुगंध आहे तुझा चाफ्याचा. आणि ही कोरंट्याची फुलं ना, ही बघा, ही पण काढली मी. हे आम्हाला आधी माहिती नव्हता, कोरंट्याची फुलं देवाला म्हणजे वाहतात ती. कधी फुलं नसायची ना, तेव्हा मग मी हे घालायची. मोगरा. आपल्या बऱ्याच ताईने कमेंट करून सांगितलं की हे फुलं आहे ना देवासाठी खूप चांगलं असतं. म्हणजे हे फूल देवाला वाहिलं ना का 1 तोळा सोनं व्हावलं ना, असं होतं. त्याच्यामुळे यांना मी सांगितलं की म्हणजे मी कधी समजा पूजा नसेल ना करत, त्या दोघांना पण सांगून ठेवलं की ही फुलं देवाला म्हणजे व्हायची असं. चला आता पटापट देवपूजा करूया. मला जरा देवाची भांडी आहे ना, मी घासून घेते. कुणाला देते भांडी, तो पण कुणाला नाही, ते सगळं पुसून घेईल. तर देवपूजा करून झाल्यानंतर आता मी घेतला आहे नाश्ता करायला. आज म्हटलं बाहेर बसावं, जरा बरं वाटतं. मग नाश्त्यामध्ये बघा, ऑमलेट आहे. आज वार आहे ना, बुधवार आहे, त्याच्यामुळे नॉनव्हेज. चपाती आणि ही भोपळ्याची भाजी ना रात्रीची आहे. 2 चपात्या आहेत. तर कुणाल झाला नाश्ता करून, आता म्हटलं मी करते. बरं वाटतं जरा इथं बाहेर बसलं ना, पक्ष्यांचा किलबिलाट असतो ना, मग असं प्रसन्न वाटतं मग. आणि आत्ता की नाही दुपारचे 3:30 वाजलेत. आणि हे बघा, हे सर्व कपडे असे काढलेत मी. आवरायचं आहे अजून, सर्व वेगळे वेगळे करून ठेवलेत. किती दिवस राहिलं होतं, आज वेळ मिळाला तर म्हटलं करून घेते. आज बाहेर काय काम नाही एवढं झाडांचं वगैरे, त्याच्यामुळे म्हटलं चला, म्हटलं आज कपाट तरी बसून बसून साफ करूया. तेवढं एक काम आपलं कंप्लीट होऊन जाईल. दुपारी कुणाल गेला 12:30 पावणे 1च्या दरम्यान. नंतरला जेवण किचनवर सर्व आवरलं आणि म्हटलं थोडा वेळ एडिटिंग केली व्हिडिओच्या आपल्या, आणि मग कपाट घेतलं साफ करायला. म्हणजे बसून बसून उगाच वेळ वाया घालवण्यापेक्षा म्हटलं हे असं करत राहायचं. आपला वेळ पण जातो आणि आपल्या डोक्यात नको नको ते विचार येत नाही, सगळ्यात महत्त्वाचं ते. त्याच्यामुळे जेव्हा पण वेळ मिळेल ना आपल्याला, काही काम नसतं ना, काही नाही काही करत राहायचं. आपला वेळ पटकन निघून जातो. आता जवळजवळ 1 तास झाला मी करते ते काम. म्हणजे डोक्यामध्ये ना काही नाही काही विचार येतात आपलं की आता हे कसं करू, ते कसं करू. आयडिया नवीन नवीन मिळत जातात. मी कसं जेव्हा पण वेळ मिळेल ना, तर अशा पद्धतीने माझा वेळ मी काय म्हणूया कामी लावते. वाया नाही घालवायचा, काहीतरी करत राहायचं. तर झाले बाबा, बरेचसे कपडे ना घड्या करून ठेवलेत मी. आता हे जे समोर तुम्हाला ढीग दिसतो ना, ते थोडी ना शिलाई काढायची. कारण मला ना एकदम फिट्ट कपडे असले ना, फिट्ट म्हणजे ते बरोबर आहेत, एवढे पण फिट्ट होत नाही आहेत. पण आता कसं गरमी आहे ना, त्याच्यामुळे असं थोडेसे फिट्ट वाटतात कपडे. त्याच्यामुळे म्हटलं एक शिलाई म्हटलं बसून बसून काढून घेईन मी. तेवढं म्हणजे आता नाही करणार ते, रात्रीच्या वेळेस म्हटलं बसून बसून करून टाकेन. झालं, सगळ्या घड्या करून ठेवल्यात. आता कपाटात लावते सर्व कपडे. परत थंडी आता गेली ना, आता स्वेटर वगैरे होतं ते सर्व वेगळे करून ठेवले. ते काढून बॅगमध्ये भरून टाकलं. तेवढी जागा की नाही मोकळी झाली. जवळजवळ किती होते, जवळजवळ 7-8 स्वेटर होते. आणि स्वेटर तुम्हाला माहिती आहे कसे जाडजूड असतात, ते भरपूर जागा व्यापतात. काय व्हायचं, मी एक कपडा घ्यायला गेली ना, तर त्या जोडीला अजून 4 कपडे पडायचे. असं सगळं कपाटमध्ये ना वेडवाकडं झालं होतं.
किती दिवस झाले करीन पण वेळ थोडासा कमी पडत होता. आज म्हटलं वेळ मिळाला आहे तर म्हटलं करूया. झालं आता फटाफट फक्त कपाटात ठेवायचेत. आणि हे जे आहे ना ते ढीग करून ते आता मी घडी नाही करणार आहे. ते म्हटलं डायरेक्ट आता पलंगवरच ठेवते, म्हणजे रात्री बसून म्हणजे डोळ्याच्या पुढे ठेवते. एकदा का ते कपाटात गेले का मग ते पुन्हा तसेच होणार. त्याच्यामुळे बाहेर ठेवले ना का माझ्या लक्षात राहिलं की नाही हे मला आता करायचं आहे. मग जेव्हा मला वेळ मिळेल त्याप्रमाणे थोडं रोज मग करून घेईन. 2-4 ड्रेस आहेत त्याची फक्त शिलाई मला थोडी ना एक शिलाई काढून घेणार. वारा घ्या बघा, बापरे हा असा वारा, बापरे आज खूप वारा आहे खूप. मगापासनं हा दरवाजा 10 वेळा आपटला असेल. हां किती आपण गरमी होते ना त्याच्यामुळे बंद करून पण आपण राहू शकत नाही. भरपूर वारा आहे आज काहीतरीच. चला सगळं जरा लावून घेते फटाफट. संध्याकाळचा फेरफटका चालू आहे माझा. एक रेसिपी ना तुमच्याशी शेअर करणार आहे मी. कुणाला ना 1-2 वस्तू आणायला सांगितलेल्या, कुठल्या मार्केटमध्ये मिळतात की नाही त्याच्यामुळे मी आधी तुम्हाला सांगितलं नाही, पण तो घेऊन आलेला आहे. थोड्याशा मिरच्या हव्यात त्या म्हटलं काढून घेते. अंधार व्हायला आल्या आता, 6:45 वाजले संध्याकाळचे. झटपट छान अशी रेसिपी, पण नॉनव्हेज रेसिपी आहे. आज बुधवार आहे ना त्याच्यामुळे म्हटलं बरेच दिवस काही खाल्लेलं नाही आहे तर म्हटलं नॉनव्हेज बनवूया आपण. चला तर आपण इथे रेसिपीला सुरुवात करत आहोत. पहिला आधी हे ना हे मॅरिनेशन करून घेते आणि मग तुम्हाला मी बाकीचं साहित्य दाखवते, कारण मॅरिनेशन खूप महत्त्वाचं आहे. इथे घेतलेलं आहे चिकन. तर आलं, लसूण आणि मिरची ह्याची पेस्ट हे सगळं टाकते ह्याच्यामध्ये. आता आपल्या चवीप्रमाणे घ्यायचं, किती आपल्याला हवं ना त्याप्रमाणे. पण कोणतं पण चिकन तुम्ही असं बनवाल ना मॅरिनेशन करून ठेवायचं. बिर्याणी असेल किंवा चिकन असेल काही असेल, मॅरिनेशन नसेल तर चव येत नाही. आता हे झाल्यानंतर दही टाकायचं. 3 ते 4 चमचे दही. नंतर ह्यात थोडंसं मीठ, तिखट मसाला आणि थोडीशी हळद. आता हे लावून आहे ना निदान अर्धा तास तरी ठेवून द्यायचं. आता हे मी लावते आणि फ्रीजमध्ये ठेवून देते अर्धा तास, आणि तोपर्यंत बाकीची तयारी आपण करून घेऊया. तर साहित्य बघा इथे मी काढून ठेवलं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला रेसिपीचं नाव सांगते मी, जे मी सांगितलेलं नाही आहे तुम्हाला. रेसिपीचं नाव आहे मसूर चिकन बिर्याणी. तर इथे तांदूळ घेतलेत मी, ते भिजत घातलेत. बासमती तांदूळ आहेत, अर्धा तास भिजत घालायचे. हे मसूर घेतलेत, ते पण जवळजवळ अर्धा तास झाला भिजत घातलेत. आणि इथे घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, गरम मसाल्यामध्ये मी तमालपत्र आणि दालचिनी घेतले. तुम्ही दुसरं पण जर का खात असाल ना तर घेऊ शकता, पण आमच्याकडे आवडत नाही ना म्हणून. आणि इथे घेतलेले आहे आलं लसूणची पेस्ट. कमी घेतली आहे ती, कारण आपण मॅरिनेशनमध्ये टाकलेली आहे ना. हा बिर्याणीचा मसाला आहे. आता हे घी आणि थोडंसं तेल, तिखट मसाला, हळद, जे आपले बेसिक मसाले असतात ते. तर चला सुरुवात करूया आपण. तर टोपात बघा तेल पण टाकलं आहे आणि थोडंसं घी पण टाकलं आहे. आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं, कमी जास्त. तर सगळ्यात आधी मी टाकते हे तमालपत्र, दालचिनी. आणि ते गरम झालं का त्यात टाकायचा आपण हा कांदा. आणि कांद्याला चांगला लाल करून घ्यायचा आहे आपल्याला. नंतर हे आलं लसूण आहे ना ते टाकते. कांदा बघा लाल झाल्यावर आता आपण टॅमॅटो टाकूया. आता सर्व मसाले टाकायचे, म्हणजे तिखट मसाला, हळद, मीठ सगळं आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून टाकायचे. हा बिर्याणी मसाला, मीठ. चांगलं तेल सुटेपर्यंत ना परतून घेऊया. बघा तेल चांगलं सुटलंय. आता आपण ह्यात टाकूया चिकन. आता अर्ध चिकन नाही घातलं मी, बघा तिकडे बनवलंय वेगळं दुसरं एक. नंतरला हे मसूर आहेत ना हे टाकायचे. मसूर कसं शिजायला वेळ लागतो की नाही म्हणून मग चिकनच्या सोबतच टाकायचे.
आता चांगलं असं व्यवस्थित परतून घेऊया आपण. इथे बघा चांगलं आता परतून झालंय. आता आपण त्यात टाकूया पाणी. आता जितके आपण तांदूळ घेतले असतील ना त्याच्यात डबल पाणी टाकायचं. आता इथे मी घेतलेलं आहे 1.5 वाटी तांदूळ, म्हणून मग मी 3 वाट्या पाणी टाकते. आणि ते सगळं भांडं असतं ना आपलं ते सगळं धुवून घ्यायचं. चांगली आता उकळी येऊ दे. एक 5 ते 7 मिनटं आपल्याला हे शिजवायचं आहे. म्हणजे आपलं चिकन आहे ना ते अर्ध शिजेपर्यंत आपण हे शिजवून घ्यायचं. त्याच्यावरती ठेवायची डिश म्हणजे लवकर होईल. मग एक 5 ते 7 मिनटानंतर आता आपण ह्यात टाकूया तांदूळ. तांदूळ चांगला असला ना का बिर्याणी आपली चांगली होते. 1.5 वाटी तांदूळ आहे हा. जरा मिक्स करूया. आता वरून थोडीशी कोथिंबीर. तुम्हाला जर का पुदिना आवडत असेल तर पुदिना पण टाकू शकता तुम्ही. आता स्लो गॅसवरती आपण ना हे शिजवून घेऊया. आता पूर्ण सुकवून घ्यायचं. आता पूर्ण तयार झालं ना का मग मी तुम्हाला लास्टला दाखवते. तर ही बघा बिर्याणी आपली झालेली आहे. मसूर बिर्याणी. त्याच्या जोडीला केलेलं आहे सलाड म्हणजेच कोशिंबीर. आणि हे बनवलं मी दहीवालं चिकन. गरम आहे जरा वाढून घेते. मिक्स करायचं थोडंसं. फक्त 1.5 वाटी तांदूळ घेतला आहे तरी पण किती झालंय बघा टोपभर. आता टेस्ट करून बघूया आपण कशी झाली ती. कुणाला सांगेल. कुणाला खाऊन बघा तू आता कशी झाली ती. आवडली का रे. आणि ते दहीवाला चिकन आहे ना ते पण छान बनतं. हे मी दुसऱ्यांदा बनवलं ना कुणाल. बघूया टेस्ट करून. चला मैत्रिणींनो किचन आवरून झालेलं आहे सगळं. आणि आता झोपायची तयारी. तर कुणाल की नाही अंथरूण घालतोय बाहेर. सगळं काम ओके झालेलं आहे. तो बघा अंथरूण घालतोय. तर चला आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर जरूर सांगा कमेंट करून. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.